तुम्ही जर अशा प्रकारे मऊ काढण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला एकही माशी चावणार नाही व अति सहजपणे हा मऊ काढता येईल. फक्त एक सिगरेट घ्यायची आणि त्याच्यावर हळूवार धूर सोडण्याचा प्रयत्न करायचा. हळूवार धूर सोडत असताना त्या माश्या त्यांना काही समजत नाही, उगीच म्हणजे आंधळ्या झाल्यासारखं होतं त्यांना. त्याच्यामुळे ते आपल्याला चावत नाहीत व आपल्याला कुठेही इजा होत नाही. तर पहा, अशा प्रकारे मऊ काढायचा असतो. तरी पण एखाद्या वेळे बाहेर कुठेही तुम्हाला मधमाशीने दंश केला तर काय काळजी घ्यायची. अशा स्थितीत व्यक्तीने दंश झालेल्या जागेवर बर्फाच्या तुकड्याने सुमारे 15 ते 20 मिनिटे चोळावे. असे केल्याने सूज येणार नाही. बर्फामुळे रक्तप्रवाह मंद होतो आणि सूज येत नाही. चावलेल्या जागेवर लिंबाचा तुकडा चोळल्यानेही सूज देत नाही. त्या जागेवर त्वरित टूथपेस्ट लावावे. तसेच टूथपेस्टमध्ये अल्कलाईन असल्यामुळे विषारी दंशाच्या वेदना कमी होण्यास मदत मिळते. पपईसुद्धा खूप फायदेशीर आहे. पपईचा छोटासा तुकडा त्या जागेवर लावावा. पपईत असलेल्या पापेन नावाच्या एन्झाईम्समुळे विषारी दंशाचा परिणाम कमी होत जातो. मधामध्ये जीवाणूविरोधी घटक असतात. यामध्ये असलेल्या हायड्रोजन पेरॉक्साईडमुळे रुग्ण लवकर बरा होतो व वेदना कमी होते. आमचा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आम्ही अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. तरी पण आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बी हॅपी, एन्जॉय लाईफ.